स्वरसम्राज्ञी आणि विविध विशेषणांनी ज्यांना संबोधलं जात होतं, खऱ्या अर्थानं संपूर्ण भारतीयांच्या भावविश्वामध्ये ज्यांनी एक आपली अमिट अशा प्रकारची छाप उमटवली होती, अशा सर्व भारतीयांच्या लाडक्या आणि जगप्रसिद्ध गायिका लता दीदी यांच्या निधनामुळे खऱ्या अर्थानं भारतीय संगीताचा आत्माच आमच्यातनं निघून गेला असं आज आम्हाला सगळ्यांना वाटतंय। लता दीदींनी अनेक भाषांमध्ये हजारो गाणी म्हटली। इतक्या मोठ्या प्रमाणात गाणे म्हणण्याचा एक रेकॉर्ड त्यांनी तयार केला आणि सगळ्या भाषांमध्ये त्यांची गाणी अतिशय प्रसिद्ध होती। अनेक दशकं प्रत्येकाच्या मनाला भुरळ घालणारा हा आवाज कधी शांत होईल असं आम्हाला वाटलंच नव्हतं। अर्थातच तो आवाज अजरामर आहे आणि शतकानुशतक तो आवाज आम्हाला प्रेरणा देत राहील। पण लता दीदी या उत्तम गायिका तर होत्याच, पण त्यासोबत व्यक्ती म्हणूनही एक अतिशय संवेदनशील असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि विशेषतः प्रचंड राष्ट्रभक्त अशा प्रकारचा संपूर्ण परिवार आहे। लता दीदी या राष्ट्रीय विचाराने प्रेरित होत्या आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांवर असीम श्रद्धा ही लता दीदींची त्या ठिकाणी होती आणि कुठल्याही राष्ट्रकार्यामध्ये आपलंही समर्पण असलं पाहिजे अशा प्रकारच्या भावनेनं त्या जीवनभर कार्यरत होत्या। खरं म्हणजे लता दीदींविना या जगाची कल्पना करणं देखील अत्यंत कठीण आहे, पण त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा आवाज हा नेहमीच आम्हाला सगळ्यांना प्रेरणा देत राहील। आज त्यांचं अंत्यदर्शन घेण्याकरता स्वतः देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे देखील मुंबईमध्ये पोहोचतायत आणि निश्चितच आपण सगळे अतिशय साश्रू नयनांनी आज त्यांना श्रद्धांजलि अर्पण करूया। हम सभी ये जानते हैं कि स्वरसम्राज्ञी ने लता मंगेशकर जी, जिनको कई विशेषणों से नवाजा गया, एक ऐसी आवाज जो कई दशकों तक भारतीयों के और केवल भारत नहीं तो दुनिया भर के लोगों के मन पर राज करती रही, आज वे हमारे बीच नहीं रही। ये हम सबके लिए बहुत ही दुखद इस प्रकार का प्रसंग है, किंतु उनकी आवाज ये अमर है और अगले कई सौ साल ये आवाज